गायज अँड वेलकम बॅक टू माय व्लॉग. सगळी कशी आहे तुम्ही जाणाय काजार झाला हालीच म्हज्या देराचे आणि आमी सो टायर्ड जालेली हाय आणि ताका लागून व्लॉग स्टार्ट करूं नाय. बट सो आमी धाकटुसो एक स्टेशन करपा वयताय दॅट इज इन चोला घाट्स, दॅट इज इन वायल्ड नेस्ट ऑर स्वप्नागंधा. हांवें एक बूक केला आहे. सो तुमकां थिंगा वता मागीर दाखयता तुमकां कशें आमी एन्जॉय केलें ते, हाव वी आर गोइंग टू स्पेंड दीस डे देर. सो तुमकां मागीर मेवता. बाय. हो जावन आसा म्हजो आउटफीट आयचो. ओके. Coco. Amona Bridge. Amona Still Bridge. Tu udah aja kayak. Eso que lo agarra. आम्ही आताच पावलाय ॲट स्वप्नागंधा रिसॉर्ट. इट इज 2 गाईज. आता आम्ही जेवणा केलाय. लंच टाइम झालो हा. Look at this view. Dining table. And this is the beautiful view, guys. Mango. आणि विचार चिली. यांची काबार जाऊ पण भुरगीं जेवण घेताय. हेलो फ्रेंड्स जेपाय हेलो फ्रेंड्स जेपाय आता आम्ही आमचे कॉटेजकडे पावले आणि आमच्या कॉटेजचे नाव असा कंसुली. येस. किसका बैग? Yeah. How do I open this? And this is the beautiful balconies. Guys, so we Pauli आमचा room and it is the beautiful view we have. Hello guys, आता आम्ही पुलावून येत आहे. टेक अ डीप. तुमका काय होता आणि दोन्ही मी होता ना तिंगा. This is the beautiful view, guys. Best time out आहे. आता आम्ही चहा पिपा केलाय. कोणगा आणि ब्लॅक टी पिताय आम्ही. ना मुलं मग किती वेळेला मग शेवटून बाहेर मला झालं काय दिलं ना मुलं माझी की नाही तो बाहेर
Hello guys, welcome back and good morning from the nature. सो आता सुटला आणि फ्रेश जाला आणि आता आम्ही वयता फॉर ब्रेकफास्ट तुमकां मागीर मेवता बाय. हॅलो फ्रेंड्स, चाय काय करू मी बटर हा जॅम मिसांग केलाय Hello guys, so आता आम्ही नो we're going to trolley. So guys, आम्ही आता वायल्ड रेस्टॉरंट खायला येयलाय बिकॉज सो आता आम्ही सकाळी येत आहे टू गो इन द ट्रॉली दाखवूया तुमकां हाव टू गो. ओके, आता आम्ही रावताय हिंगा फॉर द ट्रॉली टू कम बॅक मागीर आम्ही सेम रिटर्न वयतली. ओके, ना गोव्यात येतो बाबा. व्हेरी फनी असतो हॅलो हां सर सो आमची सवारी इज कमिंग. काटू का? ओके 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 आता आम्ही चोरी वयर आता आम्ही वयता इन द ट्रॉली. ऑल द फ्रेंड्स. सो आता आम्ही वयर वयताय. दिस इज ट्रॉली वी आर इन सगळे हाय विजी. रोज असा व्यू फ्रॉम टॉप. आणि घेतलो Myron is waiting for you. ते पण मूड बरं आहे ना. मग तुझं मगा उज मग तुझं काय म्हणलं This is the pool of Island Nest. What is Zeev doing? What is Zeev doing? Huh? What? Okay, see you guys. Hello guys. सो आम्ही न्हू बरे भशेन आयचो दीस आनी कालचो दीस सारलो लायक स्टेकेशनाक गेल्ले आमी काल आनी तुमी ऑलरेडी पळयलां. आनी मागीर आयज आमी गो गार्डनाक गेल्लीं. हांव फर्स्ट टायम गेल्लें आनी इट वॉज रियली अमेझींग. सो इट्स टायम टू एंड द व्लॉग. आय ट्राय टू बी कन्सिस्टंट बट जायना, पॉसिबल जायना एक टायम, बट आय वील ट्राय टू बी नाव ऑन. आनी मेवया बेगीनूच आमी नेक्स्ट व्लॉगान. अंटील देन मोग आसूं. बाय.